मंगलम। कूजन्तो राम रामेति मधुरं मधुराक्षरं कूजन्तो राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविता शाखा वन्दे वाल्मीकि कोकिलं वन्दे वाल्मीकि कोकिलं वन्दे वाल्मीकि कोकिलम्। वायलिन बढ़ाओ। आरंभी वंदी आरंभे वंदी आरंभे वंदी अयोध्येचा राजा आरंभे वंदीन अयोध्येचा राजा आरंभे वंदीन अयोध्येचा राजा आरंभी वंदीन आरंभे वंदीन आरंभे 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 वंदीन अयोध्येचा राजा भक्ताची आकादा भक्ताची आकादा भक्ताची आकादा भक्ताची आकादा पवत जे आरंभे वंदीन अयोध्येचा राजा आरंभे वंदीन अयोध्येचा राजा आरंभे वंदीन अयोध्येचा राजा पावत से महासंकटी निर्वाणी पावत से महासंकटी निर्वाणी पावत से महासंकटी निर्वाणी राम नाम वाणी राम नाम वाणी राम नाम राम नाम वाणी उच्चारित वंदीन अयोध्येचा राजा आरंभे वंदीन अयोध्येचा राजा वंदीन अयोध्येचा उच्चारिता राम होय पापक्षय उच्चारिता राम होय पापक्षय उच्चारिता राम होय पापक्षय उच्चारिता राम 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 उच्चारिता राम उच्चारिता राम राम राम
उच्चारिता राम होय पापक्षय पुण्याचा निश्चय पुण्याचा निश्चय पुण्यभूमी आरंभे वंदीन अयोध्येचा राजा आरंभी वंदीन आरंभे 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 वंदीन अयोध्येचा राजा आरंभी वंदीन अयोध्येचा राजा आरंभी वंदीन अयोध्येचा राजा पुण्यभूमी पुण्यवंतासी आठवे पुण्यभूमी पुण्यवंतासी आठवे पापियांना ठावे पापिया ना ठावे काही केय आरंभी वंदीन अयोध्येचा आरंभी वंदीन अयोध्येचा राजा आरंभी वंदीन अयोध्येचा राजा काही केल्या तुझे मन पालटेना मन पालटेना काही केल्या तुझे मन पालटेना मन पालटेना काही केल्या तुझे मन पालटेना मन पालटेना काही केल्या तुझे मन पालटेना मन बोलतेना मन मना मना मन बोलतेना काही केल्या हे मन पालटेना मन पालटेना दास म्हणे जना दास म्हणे जना दास म्हणे जना सावधान वारंबी वंदीन अयोध्येचा राजा भक्ताची आकादा भक्ताची आकादा पवत ते वंदीन अयोध्येचा राजा आरंभी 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 वंदीन अयोध्येचा राजा अयोध्येचा राजा अयोध्येचा राजा आता मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीरामचंद्राला उठवची आमगेलो वीर विठ्ठल आसा आनी आमगेले एक म्हणाली सांगचे अभिमान घेता सक्कड कडेन विठ्ठल आसता वीर विठ्ठल आमगेले गोकर्ण मठा मात आणि म्हणूची गोकर्ण मठांतून मेगले स्टार्टिंग पुजाची वीर विठ्ठलाचो कोण सुरू जाली मंगळूर गोकर्ण मठांतून त्या वीर विठ्ठलाले एक ध्यान करून मुखार शिता देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल
तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल तीर्थ विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल तीर्थ विठ्ठल देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल क्षेत्र विठ्ठल तीर्थ माता विठ्ठल पिता विठ्ठल विठ्ठल माता विठ्ठल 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 माता विठ्ठल विठ्ठल माता विठ्ठल पिता विठ्ठल बंधू विठ्ठल गोत्र विठ्ठल बंधू विठ्ठल गोत्र विठ्ठल बंधू विठ्ठल गोत्र विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल गुरु विठ्ठल गुरुदेवता विठ्ठल गुरु विठ्ठल गुरुदेवता विठ्ठल गुरु विठ्ठल गुरुदेवता विठ्ठल गुरु विठ्ठल गुरुदेवता विठ्ठल गुरु विठ्ठल विठ्ठल गुरु विठ्ठल गुरुदेवता विठ्ठल निधान विठ्ठल निधान विठ्ठल निधान विठ्ठल निरंतर विठ्ठल निधान विठ्ठल निरंतर विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल नामा म्हणे मज विठ्ठल सापडला नामा म्हणे मज विठ्ठल सापडला म्हणे मज विठ्ठल सापडला नामा म्हणे मज विठ्ठल सापडला नामा नामा म्हणे मज विठ्ठल सापडला नामा म्हणे मज नामा नामा म्हणे मज विठ्ठल सापडला नामा नामा नामा
म्हणे मज विठ्ठल सापडला नामा म्हणे मज नामा म्हणे मज विठ्ठल सापडला विठ्ठल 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 नामा म्हणे माझा सापडला नामा म्हणे मग विठ्ठल सापडला म्हणून कळी काळा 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 पाड नाही पाड नाही पाड नाही विठ्ठल क्षेत्र विठ्ठल एका विठ्ठल क्षेत्र विठ्ठल देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल एका विठ्ठल क्षेत्र विठ्ठल देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल एका विठ्ठल क्षेत्र विठ्ठल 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 क्षेत्र विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल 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 स्वामी आता म्हणता स्वाम्याल खातरची एक तांणी स्वरचित एक गाणं बरयलें आसा तो सगळ्यांनी सहभाग असा सगळे समाजा सहभाग आशिल्ले पद हें नवेंच बरयलेलें आनी आज तांगेल्या चरणावर अर्पण केलां आनी हें आनी मुखार तुमी घरकड डेली म्हणगा रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः श्रीराम जय राम जय जय राम काही येतं की ते तुम्ही म्हणा झालं श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय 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 जय राम श्री राम जय राम राम श्री राम जय राम श्री राम जय राम
द्वारकानाथ तीर्थ गोकर्ण मठाधीश द्वारकानाथ तीर्थ गोकर्ण मठाधीश द्वारकानाथ तीर्थ गोकर्ण मठाधीश गोकर्ण मठाधीश गोकर्ण मठाधिपती नमो श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम विद्याधिराज तीर्थ गोकर्ण मठाधीश विद्याधिराज तीर्थ गोकर्ण मठाधीश विद्याधिराज तीर्थ गोकर्ण मठाधीश विद्याधिराज तीर्थ गोकर्ण मठाधीश गोकर्ण मठाधिपती नमो श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम विद्याधीश स्वामी गोकर्ण मठाधीश विद्याधीश स्वामी गोकर्ण मठाधीश विद्याधीश स्वामी गोकर्ण मठाधीश विद्याधीश स्वामी गोकर्ण मठाधीश गोकर्ण मठाधिपती नमो श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम बोलो विद्याधीश स्वामी गुरु महाराज की गोकर्ण मठाधीश की श्री संस्थान गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठाधीश की परम पूज्य श्री श्री विद्याधीश तीर्थ स्वामी गुरु महाराज की गोकर्ण संस्थान की परम पूज्य श्री श्री विद्याधीश तीर्थ स्वामी गुरु महाराज की थंय बसा संगीत कार्यक्रम मुखार सरता तशीची थंय बसा आणि का चंचंद एक चार भजन म्हणता हांव ऐकता न्हय
री री मनोजवं मारुततुल्यवेगं मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथ मुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. एक रामाल बघता निमगेल काही रामांक की तू सदा सर्व काल म्हाका मेळचो तसले जागो खंयच्यो म्हूण तेन्ना राम म्हणाल काही मेगेल वो मारुती खंय आसा पळय थंय 24 तास आसता म्हूण म्हणली काय मागीर तो भक्तो हनुमंताला जेमकेल काय आनी म्हणाल काय अशें श्रीरामान सांगलां कळ्ळें न्हय तूं खंय आस की थंय राम आसा म्हणून तूं केन्नाय असो तसलो जागो खंयच्यो म्हणून मिल काय तेन्ना ताणें एक उतरारी ताका आन्सर दिलें काय तसं म्हळ्यार राम नाम खंय चलता की थंय हांव आसा म्हणून तशें जाल्यार मी ती आज हांगा आसता तो कळ्ळें न्हय आनी आतां तोच म्हणाल जाल्यार रे राम आयला म्हणालें गॅरंटी न्हय कित्याक म्हळ्यार ताणें सांगलां न्हय हनुमंत खंय आसा की थंय हांव येता म्हणून आनी राम नाम खंय आसा की थंय आनी येता म्हणा देखून आज सकडांनी हांतू बेंक वराय जय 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 भजरंग कपिवर श्री हनुमंत जय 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 भजरंग कपिवर श्री हनुमंत जय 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 हनु भजरंग भजरंग जय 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 भजरंग कपिवर श्री हनुमंता जय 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 भजरंग कपिवर श्री हनुमंता नामस्मरणे दासा नामस्मरणे दासा नामस्मरणे दासा ओ श्री जय दाता जय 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 भजरंग कपिवर श्री हनुमंता कपिवर श्री हनुमंता जय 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 भजरंग कपिवर श्री हनुमंता नामस्मरणे दासा नामस्मरणे दासा हो से जय दाता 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 जय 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 भजरंग कपिवर श्री हनुमंता जय जय भजरंग कपिवर श्री हनुमंता रामदूत हे महान जितेंद्रिय बुद्धिमान रामदूत हे महान जितेंद्रिय बुद्धिमान रामदूत हे महान जितेंद्रिय बुद्धिमान अतुल तेज आंजनेय अतुल तेज आंजनेय तूच पूज्य तूच ध्येय अतुल तेज आंजनेय तूच पूज्य तूच ध्येय सर्व सौख्य लाभ होय सर्व सौख्य लाभ होय सर्व सौख्य लाभ होय तुझी पूजिता जय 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 भजरंग कपिवर श्री हनुमंता जय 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 भजरंग कपिवर श्री हनुमंता जय जय भजरंग कपिवर श्री हनुमंता जय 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 भजरंग कपिवर श्री हनुमंता चलासी द्रोणाचल चलासी द्रोणाचल लंघिले स भवती
कुल द्रोणाचल जलासी द्रोणाचल लंघिनेस जलधी जल कुचलासी द्रोणाचल लंघिलेस जलधी जल घेऊन या वानर दळ घेऊन या वानर दळ वानर दळ घेऊन या वानर दळ मर्दिलेस राक्षस कुल मर्दिलेस राक्षस कुल मर्दिलेस राक्षस कुल मर्दिलेस राक्षस कुल दशकंठा कुनिया दशकंठा कुनिया दशकंठा कुनिया सोडविली सीता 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 जय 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 बजरंग कपिवर श्री हनुमंता जय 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 बजरंग कपिवर श्री हनुमंता नाम स्मरणे दासा नाम स्मरणे दासा होसी जय दाता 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 जय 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 बजरंग जय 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 बजरंग जय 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 बजरंग ऐकत असे ना ओटो म्हणून यावे
ऐसे निशिदिनी नाम गाता प्रेम स्वयेचे येईल हाता ऐसे निशिदिनी नाम गाता प्रेम स्वयेचे येईल हाता निज पद पावा रे राम म्हणता श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय विषयापासुनी सुटेल विषयापासुनी सुटेल केवळ संसाराशी विटेल केवळ संसाराशी विटेल ऐसे मन हे होईल निष्काम गाता श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम हा जय राम कशी म्हणतो पळया ओम श्रीराम जय राम जय जय राम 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 श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम ओ श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम देहाची चाळग कळाग मेल सर्वरूपी समरंगीर मेल देहाची चाळग कळाग मेल सर्वरूपी समरंगीर मेल चित सुख परात पर निजधाम श्रीराम जय राम जय जय राम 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 सोही रामणे शिव स्मरतो सोही रामणे शिव स्मरतो वाल्मिकी पतित पावन होतो वाल्मिकी पतित पावन होतो ऐसे सकळा तारक नाम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय श्रीराम जय श्रीराम श्रीराम जय राम जय जय राम जय राम जय राम जय राम जय राम जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम ओम श्रीराम जय राम जय जय राम ओम श्रीराम जय राम जय जय राम ಶರತ್ ಕಾಮತ ತಾಳ ಅಂತೂ ತದನಂತರ ಪಳೆಯ ಹಾಂಗೇಲೆ ತೀನ್ ಶಿಷ್ಯ अनमोल तत्ते धनंजय भाटे विनायक हेगडे पळय हांग पट्टी बसल्याची
आणि कोरसांतो श्रीमती सहना आचार्य आणि सुप्रजा कामत हांणी बीची तांकां कोरस दिलें. कोरस आमी मेळटू बी दिल्या न्हय, थंय बशिलकण बी दिल्या. आमकां बी चपळ मार्गे भितर तांकां बी मेळ्ळो. ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮುಂದುವರಿಸುತ್ತದೆ. ताज्याकिंत नंतर आनी थोडे विशय कसे की म्हळ्यार थंय आमगेले जिवोत्तम हॉलांत हाजे नंतर 6 गंटे नंतर रघुनंदन भट आनीक बालचंद्र प्रभू हांगेले एक संगीत कार्यक्रम थंय चलतले. ताजे नंतर त्याचीची फॉरवर्डेड बाय श्री राम पट्टाभिषेक सीता कल्याण बी थंय चलतले. हे ಒಟ್ಟು प्रोग्राम तुम्ही पळोवका. भटमामल हांगा प्रोग्राम जाल्ली नंतर कोणे च्या लघु उपहार घेतील ना तांणी घेवन येवन ताज नंतर थंय वच्चे हाडना. नमस्कार. ऐकता न्हय? नाही बोर जायनी न्हय मग. आत्ता एक चंदपद म्हणटा हांव. उलोव नका ती. तुम्ही मन अंग दिवन आयकल्यार ताजो जो आनंद मेळटा तुमकां. म्हणजे बाकी पद्या म्हणके नाही आहे. अर्थपूर्ण आणि कितले चंद बरयला आणि कितले चंद तांचो अर्थ आसा म्हूण पळयाची कळना. दोन्ही पार्टी बसल्याची कळना, दोन दिकाना आणि त्यांनी आर्ग्युमेंट करताची जगत्यारी सकडान तूं ओड कोणा म्हणून. त्यांनी एकल्या ग्रुपाक म्हणटा असं हेंची पद म्हणटा असं. तेन्ना तो एक ग्रुप म्हणता अरे निमगिलें अरे सबसे बड़ा कौन है यार इस दुनिया में. तेव्हा तब एक पार्टी से उठा और सबसे बड़ा मैं हूँ. तर त्या नाने म्हणा अरे सबसे बड़ा तू क्या है, हमारा ये पार्टी में भी है, सबसे बड़ा मैं हूँ. तशींची आर्ग्यू जाता आसतना कसं जाता म्हणाले आशिल्लें. तर घे मध्यम कानपुरा थोडा वाढवा. पहले ये ग्रुप ने बताया पृथ्वी सबसे बड़ी, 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 पृथ्वी सबसे बड़ी. पृथ्वी कैसी बड़ी, पृथ्वी कैसी बड़ी, पृथ्वी कैसी बड़ी, वो तो शेष सिर पर खड़ी. पृथ्वी कैसी बड़ी, वो तो शेष सिर पर खड़ी. शेष सबसे बड़ा, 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 शेष सबसे बड़ा. शेष कैसा बड़ा, शेष कैसा बड़ा, वो तो शंकर गले में पड़ा. शंकर सबसे बड़ा, शंकर सबसे बड़ा, शंकर सबसे बड़ा, शंकर सबसे बड़ा, शंकर सबसे बड़ा. शंकर कैसा बड़ा, शंकर कैसा बड़ा, वो तो कैलाश पर्वत पर खड़ा. कैलाश सबसे बड़ा, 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 कैलाश
कैलाश सबसे बड़ा कैलाश कैसा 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 बड़ा वो तो रावण ने लड़खड़ा रावण सबसे बड़ा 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 रावण कैसा बड़ा रावण कैसा बड़ा रावण कैसा बड़ा वो तो वाली बगल में पड़ा वाली सबसे बड़ा रावणाका सुरवे सोलवायला वालीना आणि वाली भित्तशील तो वाली सबसे बड़ा वाली सबसे बड़ा वाली सबसे बड़ा वाली सबसे बड़ा वाली कैसा बड़ा वाली कैसा बड़ा वो तो राम बाण से मरा राम सबसे बड़ा राम सबसे बड़ा राम सबसे बड़ा श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय राम श्री राम जय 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 जय राम राम कैसा बड़ा राम कैसा बड़ा राम कैसा बड़ा वो तो मारुति हृदय में खड़ा मारुति सबसे बड़ा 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 मारुति कैसा बड़ा मारुति कैसा बड़ा मारुति कैसा बड़ा वो तो भक्त हृदय में खड़ा भक्त सबसे बड़ा भक्त सबसे बड़ा वो ही सबसे बड़ा जिन्होंने राम नाम को पढ़ा वो ही सबसे बड़ा जिन्होंने राम नाम को पढ़ा वो ही सबसे बड़ा वही सबसे बड़ा श्री राम जय जय राम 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 आता सगळ्यांनी सगळं विसरून माझ्याबरोबर भजन म्हणायचं आहे. राम नाम उच्चारा जन्माचे सार्थक करा. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः सीताया पतये नमः. राम नाम उच्चारा जन्माचे सार्थक करा. राम नाम उच्चारा जन्माचे सार्थक करा. नाम स्मरणे मुनिजन तरले तारक मंत्र स्मरा. नाम स्मरणे मुनिजन तरले तारक मंत्र स्मरा. श्रीराम जय राम ओम श्रीराम जय जय राम ओम श्रीराम जय राम ओम श्रीराम जय जय राम ओम श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय
श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम ओम श्रीराम जय राम जय जय राम हरिनामाचा प्रताप पहा सांगेन मी दाखिला तुम नाम हरी अनळपद पावला नाम स्मरणे करिता ध्रुव अडळ पद पावला ओम श्रीराम जय राम जय जय राम ओम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम ओम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय जय राम ओम श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय जय राम ओम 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 श्रीराम जय राम जय जय राम उपमन्यू बाळकासी त्याने क्षीर सिंधू निघाला जालिंदर जोगिने त्याने शिष्य मर केला ओम श्रीराम जय राम जय जय राम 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 श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय जय राम ओम श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय जय राम ओम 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 श्रीराम जय राम जय जय राम गोपीचंद राजाने हरीचा चरण लक्ष लाविला देव गेले सत्व पाहिला शिरियाळाचा घरा ओम श्रीराम जय राम जय जय राम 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 श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय जय राम ओम श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय जय राम ओम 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 श्रीराम जय राम जय जय राम वधिले बाळक दिधले भोजन सत्व धीर तो खरा राम नाम उच्चारा जन्माचे सार्थक करा ओम श्रीराम जय राम जय जय राम ओम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम ओम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय जय राम ओम श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय जय राम ओम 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 श्रीराम जय राम जय जय राम आणि एक मी तुम्हा सांगतो शिबी चक्रवर्ती आपुले मांस त्याने जोगिले कापुनी आपुल्या हाती ओम श्रीराम जय राम जय जय राम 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 श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय जय राम ओम श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय
भवखंडाचे राज्य अर्पिले विश्वामित्र मुनी. ओम श्रीराम जय राम जय जय राम ओम श्रीराम जय राम जय जय राम. ओम श्रीराम जय राम जय जय राम ओम श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय जय राम. ओम श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय जय राम. ओम श्रीराम जय राम जय जय राम ओम श्रीराम जय राम जय जय राम. ओम श्रीराम जय राम जय जय राम ओम श्रीराम जय राम जय जय राम. आपण जातो वनवास काशी खंडवो तलावुनी रोहिदास बाळक आणि तारामती राणी. ओम श्रीराम जय राम जय जय राम ओम श्रीराम जय राम जय जय राम. ओम श्रीराम जय राम जय जय राम ओम श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय जय राम. ओम श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय जय राम. ओम श्रीराम जय राम जय जय राम ओम श्रीराम जय राम जय जय राम. ओम श्रीराम जय राम जय जय राम ओम श्रीराम जय राम जय जय राम. तृण बांधुनी शिरविकोनी घेतिला ती गाणी. तृण बांधुनी शिरविकोनी घेतिला तिघानी. त्या गजना काही विकोनो हरिश्चंद्राना ताका डोंबागरी पाणी त्या स्मशानांतू स्मशाना भितरी कळ्ळें डोंबागेरी म्हणटा ताका स्मशानाचो अधिपती. तागेल घरकड ताणें हरिश्चंद्रान भूत दाखोवल काय डोंबागरी पाणी. ओम श्रीराम जय राम जय जय राम ओम श्रीराम जय राम जय जय राम. ओम श्रीराम जय राम जय जय राम ओम श्रीराम जय राम जय जय राम. औट कोटी स्वर्ण दिधले मणिकर्णिकीच्या तिरा. वसिष्ठ आबूच्या गुरुने नमिला काशी विश्वेश्वरा. ओम श्रीराम जय राम जय जय राम ओम श्रीराम जय राम जय जय राम. ओम श्रीराम जय राम जय जय राम ओम श्रीराम जय राम जय जय राम. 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 राम नाम उच्चरा जन्माचे सार्थक करा. बोलो मर्यादा पुरुषोत्तम प्रभु श्री रामचंद्र महाराज की. बोल सियापति रामचंद्र की. पंच सार्ध तुम्ही अशींची डेली हे चार भजन म्हणली म्हणून जाल्यार एक खंयचे व्यायाम शाळे वचच्यो का म्हणना. आनी सकाळींची कळना उठानो वॉकिंग हें सकाळ कसलें कोरका म्हणना. घरकड बसून हें इतलेंच म्हणाय तुमी. हें सुदीन तीर्थ स्वामीन सांगिल्लें कळना. भजन हें तूं भयंकर ताकत आसा रे कसलेंय ना म्हणून. असो
बट मामान शिकवून दिल्यार आमी डेली म्हणच्याक बी तयार आसात नव्हे इतलें सुंदर जेवण ते हनुमंत आले ते मुख्य प्राण आले ते श्रीराम आले आराधना नमन आनी तागेले स्तुती केली तसले राम गायन प्रस्तुत केले तसले श्री उपेंद्र भट्ट पंडित उपेंद्र भट्ट हांकां मठा तर्फीन तुमी देवाल तर्फीन सर्व रितीन जोरान चप्पाळेन गौरव समर्पण करया अत्यंत सुंदर कार्यक्रम तांणी प्रस्तुत केले देश विदेशांतू प्रख्यात जाल्ले तसले श्री पंडित उपेंद्र भट्ट माम हांगा आजी अत्यंत सोगसाद हे कार्यक्रम दिल्ल्याक आमी बी कृतार्थाची धन्य जाता आसा तो परम श्रीरामू आमकां सर्व लोकांक तुमगेले हे भक्ती सुदे निमित्त बी आशिर्वाद दिता म्हणल्यार भरवसेन आतां थोडे वेळा नंतर तुम्ही सर्व लोक एक चा बी घेवन येवन भैरवी सांगता बट मामू ताज्याकिंता पयलें आनी एक अनाउन्समेंट की म्हळ्यार थंय जिवोत्तम हॉल हांतू श्री रघुनंदन भट बेंगळुरू आनीक बालचंद्र प्रभू हांगेले गायन कार्यक्रम आसा तशीच आतां तुमी पळयलें राम पट्टाभिषेक आनीक सीता कल्याण बी थंय चलतलें हो हें प्रोग्राम जालें तशींच एक चा घेवन येवन तुमी थंय भायर सरचे आडना कडेर पुजेक येवन येवन संपूर्ण आज पूर्ती श्रीराम जय राम जय जय राम नमस्कार आतां भैरव म्हण हांव लास्टा पद म्हणटा तुमी आनी हेवूय तशी जी आत्तां पळय एक अर्थपूर्ण म्हणलें हांवें तुमकां आवडला न्हू तें तर राम आनी कृष्ण हांगेल कसले म्हणून एकाची विष्णू अवतार तांणी कळ्ळें म्हाका देव जावन जन्मा येवन मनशान तूं कशें सुका म्हणलें नाशिल्लें सांगेलो तो प्रभू श्रीरामचंद्र तो देव तो जन्मा येतना देव ताणें मनुष्यान कशी चोलका म्हणलें नाशिल्लें मनुष्य जावन दाखयलें आनी मनुष्य जावन जन्मा येवन देव कशी जावचें म्हणलें तें भगवान श्री कृष्णान दाखयलें हें दीस इज द राम आनी कृष्णालें डिफरन्स हें कळ्ळें देखून कशी रामान कसो सांगला म्हळें खंयची वेळार आमी कशी चोलका म्हणलें खंयची खंयची परिस्थितीर आमी कशें आसूं का म्हणलें कितलें भारी छंद ब्रह्मानंद स्वामीन बरयलेलें एक्चुअली ह्या भजनीची राम दशरथ के घर जन्मे राम दशरथ के घर जन्मे घराना हो तो ऐसा हो राम दशरथ के घर जन्मे घराना हो तो ऐसा राम दशरथ के घर जन्मे घराना हो तो ऐसा हो राम दशरथ के घर जन्मे घराना हो तो ऐसा हो लोग दर्शन को चले आए लोग दर्शन को चले आए सुहाना हो तो ऐसा हो लोग दर्शन को चले आए सुहाना हो तो ऐसा हो राम दशरथ के घर जन्मे घराना हो तो ऐसा हो राम दशरथ के घर जन्मे घराना हो तो ऐसा हो यज्ञ के काम करने को मुनीश्वर ले गया वन में यज्ञ के काम करने को मुनीश्वर ले गया वन में सर दैत्यों के उड़वाए तो सर दैत्यों के उड़वाए तो निशाना हो तो ऐसा सर दैत्यों के उड़वाए तो निशाना हो तो ऐसा हो राम दशरथ के घर जन्मे घराना हो तो ऐसा हो राम दशरथ के घर जन्मे घराना हो तो ऐसा हो धनुष्य को जाए कर तोड़ा जनक की राजधानी में धनुष्य को जाए कर तोड़ा जनक की राजधानी में भूप सब मन में शर्माए भूप सब मन में शर्माए लजाना हो तो ऐसा हो भूप सब
मन में शर्माए लजाना हो तो ऐसा हो। राम दशरथ के घर जन्मे घराना हो तो ऐसा हो। राम दशरथ के घर जन्मे घराना हो तो ऐसा हो। पिता की मान कर आज्ञा, पिता की मान कर आज्ञा, चले वनवास को जब ही न छोड़ा संग सीता ने, न छोड़ा संग सीता ने, जनाना हो तो ऐसा हो। न छोड़ा संग सीता ने, जनाना हो तो ऐसा हो। राम दशरथ के घर जन्मे घराना हो तो ऐसा हो। राम दशरथ के घर जन्मे घराना हो तो ऐसा हो। सीता को ले गया रावण बदल कर बेस जोगी का, सीता को ले गया रावण बदल कर बेस जोगी का। कराया नाश सब अपना, कराया नाश सब अपना, दीवाना हो तो ऐसा हो। कराया नाश सब अपना, दीवाना हो तो ऐसा हो। राम दशरथ के घर जन्मे घराना हो तो ऐसा हो। राम दशरथ के घर जन्मे घराना हो तो ऐसा हो। प्रीत सुग्रीव से करके, प्रीत सुग्रीव से करके, गिराए बाण से वाली, दिलाई नार फिर उसकी, दिलाई नार फिर उसकी, याराना हो तो ऐसा हो। याराना हो तो ऐसा हो। राम दशरथ के घर जन्मे घराना हो तो ऐसा हो। राम दशरथ के घर जन्मे घराना हो तो ऐसा हो। राज्य देकर विभीषण को, राज्य देकर विभीषण को, अयोध्या लौट कर आए। वो ब्रह्मानंद बल अपना, वो ब्रह्मानंद लंका जिंकील कोण म्हळ्यार रामान, लंका युद्ध करून जिंकिल्लें रामान नांव आहे. तेन्ना तकड जातरी ताणें ते लंक सगळीची विभीषणान दिली. कळना म्हण कितली व्हड म्हणून. राज्य देकर विभीषण को अयोध्या लौट कर आए, वो ब्रह्मानंद बल अपना दिखाना हो तो ऐसा हो. तुमची ताकद असेल म्हणजे तुम्ही बल असल्यावी अशी दाखवा म्हणून, मारची नाही म्हणून. राज्य देकर विभीषण को अयोध्या लौट कर आए. वो ब्रह्मानंद बल अपना, वो ब्रह्मानंद बल अपना दिखाना हो तो ऐसा हो. राम दशरथ के घर जन्मे घराना हो तो ऐसा हो. लोग दर्शन को चले आए, लोग दर्शन को चले आए, सुहाना हो तो ऐसा हो. लोग दर्शन को चले आए, लोग दर्शन को चले आए, सुहाना हो तो ऐसा हो. घराना हो तो ऐसा हो. सुहाना हो तो ऐसा हो. मारा मिले सुर मेरा तुम्हारा तो सुर बने
भारत माता की बोलो श्री मर्यादा पुरुषोत्तम प्रभु श्री रामचंद्र भगवान की गोकर्ण मठाधीश की अत्यंत सुंदर रीतीनं सरस्वती पुत्र संगीत विद्वानो श्री पंडित उपेंद्र भटमामाना आमगेले मनांतू एक ಭಕ್ತಿಚೆ ಸಂಚಾರ ಕೆಲಸಲೇ ಎಲ್ಲ ತಂಡದ ಸದಸ್ಯರಿಗೂ ಕೂಡ ಇವತ್ತು ಈ ಒಂದು ಸೊಗಸಾದ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಪ್ರಸ್ತುತಪಡಿಸಿ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಭಕ್ತಿಯ ಶಕ್ತಿಯ ಸಂಚಾರವನ್ನು ನೀಡಿ ಪ್ರೇರಣೆಗೊಳಿಸಿರತಕ್ಕಂತಹ ಶ್ರೀ ಉಪೇಂದ್ರ ಭಟ್ ಆ್ಯಂಡ್ ಟೀಮ್ ಎಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ಅನಂತ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸ್ತಾ ಇನ್ನೊಮ್ಮೆ ಜೋರಾದ ಚಪ್ಪಾಳೆ ಮೂಲಕ ಗೌರವವನ್ನು ಕೂಡ ಸಲ್ಲಿಸ್ತಾ ಅವರಿಗೆ ಈ ಒಂದು ಸುಂದರ ಸಂಜಿಗೆ ಮಂಗಳವನ್ನು ಹಾಡ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. भटमाम तुमका अनेक वेळे नमस्कार. आणि हे पूर्ती सांस्कृतिक कार्यक्रम आजी शामराव विठ्ठल कोऑपरेटिव्ह बँक मुंबई हांनी स्पॉन्सर केलेले आसा तांकां बी धन्यवाद समर्पण करतना सर्वे जन सुखिनो भवंतु. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. गोकर्ण पर्तगाळी मठाधीश परमपूज्य विद्याधीश तीर्थस्वामी गुरु महाराज की जय श्रीराम म्हणताना सगळं विसरून जय श्रीराम म्हण का ताकद नसेल म्हणके नाही. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. भटमामा 76 लक्षावर. धन्यवाद भटमामा.